नमस्कार. रांगोळी डिझाईन विथ सुधामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नागपंचमीसाठी खास पारंपरिक अशी रांगोळी पाहणार आहोत आणि ही लेकुरवाळ्या नागोबाची पारंपरिक रांगोळी फक्त 3 ते 1 ठिपके देऊन अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण काढून पाहणार आहोत. बघा, असे 3 ते 1 ठिपके द्यायचे आहेत आणि त्या ठिपक्यांच्या भोवती आपल्याला 2-2 कंस काढून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. ही रांगोळी मला माझ्या आजीने शिकवली बरं का, आणि अतिशय सुंदर दिसते. आणि नागिन म्हणजे नागोबा आणि त्याची पिल्लं अशी ही छान सुंदर नाग कुटुंबाची रांगोळी आहे आणि खूप खूप जुनी आहे. तुम्हाला काही जणांना माहीत देखील असेल, काही जणांना माहीत नसेल. तर कुणाकुणाला ही रांगोळी माहिती आहे आणि कोण कोण ही रांगोळी काढता आधीपासून दर नागपंचमीला, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी देखील ही रांगोळी या नागपंचमीला अवश्य काढा. आणि तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर रांगोळी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा. रोज सकाळी 10 वाजता आपला नवीन रांगोळीचा व्हिडिओ येत असतो. रांगोळीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. या ठिकाणी मला तुम्हाला एक किस्सा सांगावासा वाटतो. तो म्हणजे पिल्लांच्या भोवती असं जे गोल गोल डिझाईन मी काढत आहे, ते आजी जेव्हा काढायची तेव्हा मी नेहमी आजीला विचारायचे की तू हे असं डिझाईन का काढतेस गोल गोल पिल्लांच्या भोवती. तर आजी नेहमी सांगायची की ही पिल्लं आहेत, पावसाळा असतो आणि त्यांना गारठा जाणवू नये म्हणून त्यांच्या भोवती त्यांच्या डोक्याला आपण कुंची आणि टोपडं बांधलेलं आहे.
आणि हे ऐकून मला फार गंमत वाटायची. मी लहान होते, पण आत्ता जेव्हा आपण विचार करतो तेव्हा असं वाटतं की किती सुंदर कल्पना आहे ना, की किती माया आहे ह्या गोष्टीमध्ये, की पिल्लांना देखील, म्हणजे जरी नागाची पिल्लं असली तरी त्यांना देखील गारठा जाणवू नये म्हणून आपण त्यांना पण कुंची आणि टोपडं बांधायचं. मस्त आहे ना. तुम्ही देखील असं कुंची टोपडं काढता का पिल्लांना? हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.